लपून छपून इकूक ही कालची खराब झालेली भाजी नाही, हक्कान विकतो कारण आमची मच्छी ताजी आहे. होय होय, एकदम ताजी आहे, एकदम ताजी आहे. हा, तर मच्छीच्या वाराक मच्छी ताजी शोधत असात तर यवा भांडूप केदारे चौक आपलाच असा. आ जाओ बॉस, म्हावरा दिखा दूंगा. तुम्ही सरोदय नगरला राहतास, मार्केट जवळ असा. गणेश नगरला राहतास, जवळ हा. कोकण नगरला राहतास, जवळ असा. आणि भांडूपच्या बाहेरही राहतास तरी काही एक टेन्शन घेऊ नका. भांडूप स्टेशनला उतरा, 605 606 पकडा. कंडक्टर तुमच्याकडून 5 रुपये घेतलो, पण हक्काचे घेतलो आणि तुमका गाडव नाक्याक सोडतलो. आ जाओ, म्हावरा दिखा दूंगा. वेगवेगळ्या क्वालिटीच्या प्रकारचे मासे गावतले. स्वस्त होई स्वस्त देखवते, महाग होई महाग देखवते. काट्याची हाय, बिन काट्याची हाय, मांदेली हाय, लेपी हाय, बांगडा हाय, खरबा बांगडा पण आहे. 100% हाय. जा का हाय ता ताजा हाय, कारण इकणारा माणूस मनाचं राजा हाय. दादानू डोळे बघा, डोळे बघा, मला डोळे बघा, ताजी आहेत. आणि आतली खबर, 100चे 4 बांगडे घेतलास तर वर 1 बांगडो टाकूची जबाबदारी आमच्या दादांची. हा, आ जाओ बॉस, दिखा दूंगा. लवकर इलास तर ताजी गावतली, लेट इलास तर स्वस्त गावतली. हा.